राखी पौर्णिमेनिमित्त आज आपण अक्षताच किचनमध्ये नारळी भात तयार करणार आहोत. नारळी भात करण्यासाठी तांदूळ कोणते वापरायचे, नारळी भाताचे टेक्स्चर कसे असायला हवे, त्यामध्ये कोणते कोणते इन्ग्रेडियंट्स वापरायचे आहेत, या सगळ्या गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नारळी भातासाठी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की त्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे साजूक तूप घालूयात. साजूक तूप गरम झाले की त्यामध्ये आपण घालणार आहोत 2 हिरवे वेलची, 2 ते 3 लवंग आणि वेलची मंद आचेवर 2 ते 3 मिनटं तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. लवंग आणि वेलची 2 ते 3 मिनटं साजूक तुपामध्ये परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण घालणार आहोत 1 कप लांब दाण्याचा बासमती तांदूळ. हा तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि त्यामधले पाणी निथळत 10 मिनटं ठेवले होते. त्यानंतर हा तांदूळ आपण तुपामध्ये घातलेला आहे आणि तुपामध्ये याला 4 ते 5 मिनटं मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. नारळी भात तयार करण्यासाठी लांब दाण्याचा बासमती तांदूळ मी इथे वापरलेला आहे. तुम्ही याऐवजी आंबेमोहोर तांदूळसुद्धा वापरू शकता. आता 4 ते 5 मिनटं तांदूळ व्यवस्थित तुपामध्ये परतल्यानंतर यामध्ये मी 1 कप गरम पाणी घातलेले आहे आणि चवीनुसार मीठ घालून याला मिक्स करून घेऊयात आणि यावर 10 ते 15 मिनटं झाकून ठेवूयात. तर मंद आचेवर भात आपल्याला शिजवायचा आहे. 15 मिनटानंतर झाकण काढले आणि पाहिले तर भात आपला संपूर्णपणे शिजलेला आहे. मंद आचेवर अगदी भात आपला शिजून तयार झालेला आहे. 1 वाटी तांदळासाठी 1 वाटी गरम पाणी हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता भात जो आहे तो आपल्याला संपूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. त्यासाठी या प्लेटमध्ये मी हा भात काढून घेणार आहे. अगदी मोकळा सुटसुटीत असा भात शिजवून तयार झालेला आहे. आता पुढची तयारी करूया. त्यासाठी गॅसवर पॅन ठेवलेले आहे. या पॅनमध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे साजूक तूप घालायचे आहे. साजूक तूप गरम झालेले आहे. आता यामध्ये आपण उभे पातळ चिरून घेतलेले ड्रायफ्रूट्सचे काप घालूयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स यामध्ये घालू शकता. इथे मी काजू आणि बदामाचे काप घातलेले आहेत. हे काजू बदाम आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत खरपूस असे तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. अगदी मंद आचेवर हे ड्रायफ्रूट्सचे काप 4 ते 5 मिनटात तुपामध्ये छान खरपूस भाजून झालेले आहेत. हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पॅनमध्ये 2 कप खवलेला ओला नारळ आणि 1 कप गुळाची पावडर घालून 4 ते 5 मिनटं मंद आचेवर गूळ आणि ओला नारळ एकमेकांमध्ये एकजीव करूयात. 4 ते 5 मिनटानंतर तुम्ही इथे पाहू शकता गुळाला पाणी सुटते आणि या गुळाच्या पाण्यामध्येच ओला नारळ हा छान शिजला जातो. आता यानंतर आपण यामध्ये अर्धा टीस्पून एवढी वेलची पूड घालूयात. त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये घालायचा आहे. लिंबाचा रस, वेलची पूड ह्या दोन्ही गोष्टी या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. नारळी भातासाठी लागणारे जे मिश्रण आहे ते अगदी योग्य प्रमाणासहित तयार झालेले आहे. या मिश्रणात आता आपण शिजवून थंड करून घेतलेला जो बासमती भात आहे तो यामध्ये घालूयात. या मिश्रणासोबत या भाताला अगदी हलक्या हाताने मंद आचेवर गॅस ठेवायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचे आहे. भातासोबत तयार करून घेतलेले मिश्रण एकजीव झालेले आहे, म्हणजे व्यवस्थित मिक्स झालेले आहे. आता अगदी मंद आचेवर आपल्याला 5 मिनटं झाकण ठेवून या भाताला हलकी वाफ देऊन घ्यायची आहे. 5 मिनटानंतर या भातावरचे झाकण काढूयात आणि तुम्ही इथे पाहू शकता नारळी भात तयार झालेला आहे. सुरुवातीला आपण तुपामध्ये फ्राय करून घेतलेले जे ड्रायफ्रूट्स होते ते यावर गार्निश करूयात. तर इथे आपला तयार झालेला आहे नारळी भात. अगदी सुटसुटीत आणि योग्य प्रमाणासहित नारळी भात तयार झालेला आहे. तुम्ही देखील येत्या नारळी पौर्णिमेला नक्की हा नारळी भात तयार करून पहा. माझी नक्की खात्री आहे तुम्हाला नक्की आवडेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा आपण लवकरच भेटूयात अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर अँड बाय बाय.